तर नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर। तर आज तुम्हाला सांगणार आहे, जर तुमच्या फोनचा आवाज जर कमी येत असेल, जसं की तुमच्या स्पीकरमधून जर आवाज कमी येत असेल, तर तुम्हाला एक सेटिंग सांगणार आहे। ती सेटिंग तुम्ही ऑन करा। तुमच्या जो की फोनचा आवाज आहे तो थोडासा वाढेल आणि जास्त पण वाढू शकतो बऱ्याचशा जणांना। मी ट्राय स्वतः केला आहे, 100% ही वर्क ट्रिक आहे। सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राइब करून घ्यायचा आहे। या ट्युटोरियलला जास्तीत जास्त प्रेम द्यायचं आहे, म्हणजे इथून पुढे मी रेग्युलर अशा पद्धतीचे जे काही टिप्स असतात त्या मी घेऊन येईल। आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता। सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो काय करायचं आहे। समजा तुमचा फोन पाण्यात पडला असेल किंवा दुसरं काय जर झालं असेल, स्पीकर खराब जर झाला असेल, तर तो तुम्हाला रिपेअरिंग करून घ्यावा लागणार आहे। तर ही सगळ्यात पहिले तर तुम्ही खात्री करून घ्यायचा, आपला जो की फोनचा स्पीकर आहे त्याचा पूर्ण आवाज कमी येत आहे का, स्पीकरच आपला जो खराब झाला आहे हे सगळ्यात पहिले खात्री करून घ्यायचं आहे। जी की महत्त्वाची सेटिंग आहे ती आता तुम्हाला मी सांगणार आहे। इथून पुढे जे मी व्हिडिओ सांगणार आहे तो विदाऊट स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल। सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं सेटिंग असेल ते सेटिंग इथून ओपन करून घ्या। जे की सेटिंग आहे ते इथून ओपन करून घ्या। सगळ्यात पहिले तर सांगतोय विदाऊट स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला समजेल। आणि तुमचा जर हा प्रॉब्लेम होत असेल तर प्रॉब्लेम तो तुमचा 100% मी सॉल्व्ह करणार आहे। सगळ्यात पहिले तर अशा पद्धतीने सेटिंग ओपन केल्यानंतर बघू शकता काही असा इंटरफेस येईल। त्यानंतर साऊंड अँड व्हायब्रेशन हा तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता। तर तुमच्या प्रत्येकाच्या हा ऑप्शन असतो, प्रत्येक फोनमध्ये असतो साऊंड हा, तेव्हा क्लिक करून घ्या। क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले तर बघू शकता तुमच्यासमोर काही असा इंटरफेस येईल। सगळ्यात पहिले तर मी सांगतो काय करायचं आहे, इथे तुम्हाला एक अशा पद्धतीचा काहीसा ऑप्शन भेटेल बघू शकता। सिस्टम साऊंड्स आहे, व्हॉल्यूम आहे बघू शकता, जे की सिस्टम साऊंड्स व्हॉल्यूम अशा पद्धतीचे ऑप्शन्स आहेत। तर तुम्हाला इथे क्लिक करायचा व्हॉल्यूम जो बघू शकता तेव्हा क्लिक करून घ्यायचा। इथे बघू शकता सिस्टम साऊंडच्या खाली आहे तेव्हा क्लिक करून घ्यायचा। क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले बघू शकता इथून आपले जे की सगळे सिस्टम्स आले आहेत, सगळ्या नोटिफिकेशन आले आहेत। ओके, तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, 3 लाईन्सवर क्लिक करायचं बघू शकता। उते 3 लाईन्सवर क्लिक करायचा, मीडिया व्हॉइस लिमिटवर क्लिक करून घ्यायचा। ओके, सगळ्यात पहिले तर सेटिंग हे तुमचं ऑफ असणार आहे। कंपनी ज्यावेळेस तुम्हाला फोन देते त्यावेळेस ही अशा पद्धती सेटिंग असणार, मी ऑन केलेलं आहे बघू शकता। मीडिया व्हॉइसवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धती ऑफ असणार आहे। तुम्हाला फक्त हे ऑन करून घ्यायचं आणि ही जी लाईन आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची। ओके, आणि सेट व्हॉल्यूम पिन याच्यावर क्लिक करून घेऊ शकता किंवा पिन तुम्ही लावू शकता लावायचा असेल तर। मी तर सांगेन काही करायची गरज नाही, फक्त तुम्हाला इथून जे ऑफ असेल ते ऑन करायचं आहे आणि मीडिया लिमिट एवढं असेल ते इतकं वाढवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बॅक यायचं आहे। आणि त्यानंतर तुमचं जी सेटिंग आहे ते इझिली सेव्ह झालेलं आहे। तर आता मी काय लावत नाही, कारण की ऑलरेडी माझ्या फोनचा आवाज जास्त आहे। जर तुमचा जर आवाज जर जास्त म्हणजे जास्त पहिला फोनचा होता आणि अचानक कमी झाला असेल तर तुम्हाला सुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो। दुसरी गोष्ट, तुमचा पूर्ण ओल्ड फोन असेल म्हणजे जुना फोन असेल आणि त्याची समजा ही झालं असेल, स्पीकर खराब झाला असू शकतो, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, स्पीकर आहे तो स्वच्छ करून घेऊ शकता। जे की टूथब्रश जो असतो त्याच्या साहाय्याने तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता, त्याने सुद्धा तुमचा आवाज आहे तो कमी झाला असू शकतो। तरी तुम्ही रिपेअर करण्याआधी हे सेटिंग एकदा ऑन करून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की जे की काही प्रॉब्लेम आहे तो आपला सॉल्व्ह झाला असेल। हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकन ही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल। तर चला आपण भेटू उद्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।